कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सिंधुदुर्गातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला ग्रामदैवत गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं आणि त्याची प्रतिष्ठापना केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला हा सोहळा मोठ्या थाटात पार पडला. ही आगीवेगळी परंपरा पूर्वापार सुरू आहे. यावर्षी गिरिजानाथाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी टेंबवाडी येथील रामचंद्र उमाजी सावंत यांच्या घराजवळच्या फणसाच्या झाडाची निवड करण्यात आली होती. हर हर महादेवच्या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली. तळकोकणात सण म्हटलं की वेगवेगळ्या रूढी परंपरा पाहायला मिळतात. गणेशोत्सवानंतर कोकणातील मोठा सण म्हणजे शिमगोत्सव. सिंधुदुर्ग जिल्ह्यात होळीच्या आदल्या दिवशीपासून शिमगोत्सव सुरू होतो. अशीच एक आगीवेगळी पूर्वापार चालत असलेली परंपरा सावंतवाडीत सांगेली या गावात सुरू आहे. या गावात देव म्हणून फणसाचं झाड ग्रामस्थ एकत्र येत ठरवतात. मग ते झाड तोडून गोलाकार आकार देऊन त्याची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. आणि मध्यरात्री विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून मंदिरात ठेवलं जातं. सांगेली गावचं ग्रामदैवत झाड असलेलं हे देशातील एकमेव मंदिर आहे. हिंदू संस्कृतीत वड, औदुंबर, पिंपळ अशा वृक्षांना देवत्व मानलं जातं. अशीच एक परंपरा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सांगेली गावात फणसाच्या झाडाला गिरोबा म्हणून दैवत मानलं जातं. राज्यात सर्वत्र होळी सण पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो. सांगलीत होळी सणाला सुरुवात होते ती महाशिवरात्रीपासून आणि गिरोबाच्या उत्सवापासून 8 दिवस हा उत्सव सुरू असतो. या उत्सवात जिल्हावासियांबरोबरच गोवा, कर्नाटक भागातूनही भाविक दरवर्षी मोठ्या संख्येने दाखल होतात. मध्यरात्री लाखोंच्या उपस्थितीत गिरोबाची प्रतिष्ठापना करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.